नमस्कार, मी निलेश आणि सोनिया तुम्हा सर्वांचं स्वागत करतो IPLचा रणसंग्राम पर्व 15 2022. यस, थोडीशी सुरुवात वेगळी आहे कारण तेच ऐकून तुम्ही रोज कंटाळा असाल मला माहिती आहे, त्यामुळे वेगळ्या प्रकारे सुरुवात करतोय आपण. तर आज सुरुवात करूया त्या आजच्या दुसऱ्या मॅचची. आज दिवसभरातली दुसरी मॅच आहे आणि ती खेळवली जाणार आहे पुण्यामध्ये, चेन्नई अगेन्स्ट गुजरात. तर येऊयात आपल्या नवीन सेक्शनकडे, गेस द प्लेयर. तुम्हाला आम्ही दरवेळेस नवीन नवीन प्लेयर दाखवत असतो आणि गेस करायला सांगत असतो, ओळखायला सांगत असतो कोण प्लेयर आहेत. आपण सध्या ही सिरीज चालू ठेवली ती बॉलर्सची, तर त्याप्रमाणे आज देखील तुम्हाला आपण एक बॉलरच दाखवणार आहोत. तो तुम्हाला ओळखायचा आहे. यंग जनरेशनला थोडासा माहिती नसेल, पण जे थोडेसे जुने लोक आहेत ते नक्कीच गेस करतील असं मला वाटतंय. तर बघूया आजचा बॉलर कोण आहे तो. तुम्ही बघताय फार युनिक स्टाईल होती याच्या बॉलिंगची. थोडी हिंट द्यावी मला वाटतं. साऊथ आफ्रिकेचा प्लेअर आहे आणि माझा खूप चांगला मित्र आहे. मी जेव्हा गेलो होतो त्यावेळेस त्याच्याकडेच राहिलो होतो, त्यामुळे उत्तम बॉलर आहे हा. त्याच्या वेळेस त्यांनी दंगा केला होता. विचित्र टाकायचा पण सुंदर गोलंदाजी करतो. कळवा आम्हाला कोण बॉलर आहे तुम्हाला वाटतंय ते. आणि येऊयात कालच्या उत्तराकडे. कालचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कालचा बॉलर होता, येस बरोबर आहे, पाकिस्तानचा ड्रेस. मला बऱ्याच लोकांनी कमेंट पण दिल्या, पाकिस्तानी प्लेअर. म्हटलं हो, येस पाकिस्तानी प्लेअर शाहिद आफ्रिदी कालचा बॉलर होता. भयानक टाकायचा लेग स्पिन, म्हणजे त्यावेळेस तो लेग स्पिनचा एरा होता असं म्हणायला हरकत नाही. शेन वॉर्न, शाहिद आफ्रिदी सुंदर गोलंदाजी करायचे. तर शाहिद आफ्रिदी बऱ्याच लोकांनी बरोबर उत्तर टाकलंय. आजचं प्रश्नाचं उत्तर आम्हाला जरूर कळवा. येऊयात आजच्या मॅचकडे. CSK GT, तुझी काय आज टीम आहे? आज म्हणजे CSK आहे, कारण ज्या पद्धतीने ते आता पुन्हा एकदा खेळायला लागलेले आहेत. रवींद्र जडेजा कॅप्टन्सी थोडी त्याला आता जरा एन्जॉय करायला लागला मी म्हणेन, आणि थोडंसं त्याला कळायला लागलं की आपण काय नक्की करायला पाहिजे. ऑफकोर्स धोनी आहेच त्याला सपोर्ट करायला, पण नक्कीच रवींद्र जडेजा आणि त्याची टीम हाय ऑन कॉन्फिडन्स. त्यांनी मागच्या मॅचमध्ये 200 क्रॉस केलेला आहे, त्यामुळे माझी आजची टीम रवींद्र जडेजाची CSK. वाव, सुपर. जडेजा हाय ऑन कॉन्फिडन्स. आजच्या मॅचला काय होतं बघूयात. त्याच्या समोर असणार आहे गुजरातचा कर्णधार हार्दिक पांड्या. केमचो मजामा, येस घरचीच टीम आहे त्याची, त्यामुळे दंगा करणार आहे तो हार्दिक पांड्या. सगळंच करतोय, बॉलिंग करतोय, बॅटिंग करतोय, फिल्डिंग करतोय, उत्तम कॅचेस घेतोय. थोडासा त्रास मागच्या मॅचला झाला होता, 2 बॉल टाकून तो आतमध्ये गेला होता, पण त्याला कळलं होतं की मॅच आपल्याकडे आलेली आहे, त्यामुळे तो आतमध्ये जाऊन थोडासा रिलॅक्स होऊ शकत होता. असं करायला काहीच हरकत नाहीये, कारण इंजुरी वाढवण्यापेक्षा ती अगोदरच थांबवणं हे कधीही चांगलं आहे. प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर. त्यामुळे त्यांनी तो निर्णय घेतला आणि योग्य पण आहे. आज पूर्ण तो ताकदीनिशी पुन्हा एकदा उतरणार आहे तो मैदानात. तर झाले आजचे 2 कर्णधार. येऊयात आजच्या ग्राउंडकडे. ग्राउंड आहे पुन्हा एकदा DY पाटील स्टेडियम. काय सांगशील? DY पाटील आपण बघितलं की एक स्पेसिफिक स्कोअर आपल्याला बघायला नाही मिळालेत. वर खाली झालेले जास्ती कमी स्कोअर बघायला मिळालेत, पण बॅटिंग विकेट नक्की आहे. आणि ॲज ऑलवेज ड्यू येणार, त्यामुळे पहिली बॉलिंग करून घ्यावी आणि चेस करायला चांगलं विकेट आहे असं मला वाटतं. बघितलंय आपण की बॉलिंग घ्यावी असंच म्हणणं आहे. सुरू करूयात आता. CSKची टीम काय असेल, टीमकडे येऊयात. CSK मागची मॅच RCBला हरवून, ते सुद्धा 23 रनांनी, हाय ऑन कॉन्फिडन्स, मॅच विनिंग ॲबिलिटी सुरू झालेली आहे त्यांची. मला नाही वाटत की ते या मॅचमध्ये काही बदल करतील. तरी त्यांची पुण्यातली पहिली मॅच आहे. ऋतुराज आणि रॉबिन उत्तप्पा. ऋतुराजकडनं आज तर नक्कीच रन आपल्याला अपेक्षित आहेत. होम ग्राउंडवर खेळतोय, त्याच्यामुळे नक्कीच तो रन्स करेल असं वाटतंय. रॉबिन उत्तप्पा 50 बॉल 88 केलेला आहे मागच्या मॅचमध्ये, जे काय टोलवलेत त्यांनी, म्हणजे मजा आली बघायला. 3 नंबरवर मोईन अली येतोय त्यांच्याकडे. तो फारसं काही करू नाही शकलाय, म्हणजे एक मॅच करतोय परत आउट होतोय, पण तो करेल असं वाटतंय कारण त्याला बरेच रोल्स आहेत टीममध्ये. अंबत्ती रायडू बघायला गेलं तर आपण त्याच्यावर अजून बॅटिंगची इतकी वेळ आलेली नाहीये, कारण शिवम दुबे मागच्या मॅचला 95 धावा फक्त 40 बॉलमध्ये ज्यांनी केल्या होत्या.
त्यांनी जे मारलं त्यांनी युवराज सिंगची कुठेतरी आठवण करून दिली आहे नक्कीच, त्याच्या शॉट्समधनं किंवा त्याच्या 1-2-3 टिपिकल पुल शॉट म्हणा, गुडलँडचा तो उचलतो मिड विकेटवरनं. त्याचमुळे खरं त्याचं नाव आलं होतं ते भारताच्या टीममध्ये, पण पुढे तिथे काही विशेष करू शकला नाही तो. आणि रोल मॉडेल आहे युवराज सिंग त्याचं, त्याच्यामुळे आपण अननोईंगली ते कॉपी करतो. त्याच्यानंतर रवींद्र जडेजा कॅप्टन्सी करतोय, बॉलिंग बॅटिंग सगळं करतोय तो, त्यामुळे हा एक त्या बाकीच्या संघाला धरून ठेवणारा महत्त्वाचा प्लेयर आहे. धोनीचं नाव मी नक्की घेईन. अजून बॅटिंग त्या मनाने त्याच्यावर आलेली नाही. जेव्हा त्यांनी बॅटिंग आली तेव्हा त्यांनी कडकडीत बॅटिंग केलेली आहे. कमी बॉल जास्ती रन ॲज ऑलवेज धोनी. ड्वेन ब्रावोबद्दल बोलायला गेलं, नंबर 6-7ला येतो, म्हणजे बॅटिंग डेप्थ आपल्याला कळते की ब्रावो जर का 7 नंबरला येत असेल तर त्यांच्याकडे किती खालपर्यंत बॅटिंग आहे. महेश तीक्ष्णा ऑफ स्पिनर, जो मी मागच्या मॅचमध्ये त्याच्याऐवजी सेंटरला खेळवा असं म्हणलेलं, त्यांनी मला खूप छान पद्धतीने चुकीचं ठरवलेलं आहे. 4 विकेट घेऊन फक्त 33 रन देऊन. त्याच्यानंतर मी म्हणेन की त्यांची जी फास्ट बॉलिंगची आहे, धुरा सांभाळणारा क्रिस जॉर्डन चांगला टाकतोय, पण मागच्या मॅचमध्ये थोड्या रन्स खाल्ल्या होत्या त्यांनी, पण काही हरकत नाही, कारण त्यांना माहिती आहे क्रिस जॉर्डनचा जो पेस आहे तो नक्कीच यूज करेल पुण्याच्या विकेटवर. मुकेश चौधरी होम ग्राउंडवर खेळणारा दुसरा प्लेयर आहे, त्यामुळे त्याला हे पिच बद्दल काय वेगळं, इनफॅक्ट तोच सगळ्या टीमला सांगू शकतो की हे पिच कसं बिहेव करेल. त्यामुळे मुकेश चौधरी एक इम्पॉर्टंट प्लेयर आज प्लेइंग 11मध्ये CSKचा असणार आहे. होऊ शकतो. मुकेश आणि ऋतू दोघं जण स्वतःच्या मैदानात खेळतात. मागच्या वेळेस बघितलं होतं पण मोईन अलीला नवीन बॉल दिला होता. मागच्या मॅचमध्ये मोईन अलीला नवीन बॉल देण्याचं एकमेव कारण आहे की ह्याच्या आधी मागच्या बऱ्याच सीझनमध्ये मोईन अलीने नवीन बॉल टाकलेला आहे, आणि तो एक ऑफ स्पिनर जेव्हा नवीन बॉल टाकतो तो जेव्हा कट होतो तो जरा थोडा बॅटर्सला खेळायला अवघड जातो, म्हणून त्यांनी हे नवीन एक्सपेरिमेंट केलं असं मला वाटतंय. वा, आणि त्याचा फायदा देखील पडलाय. रिझल्टमध्ये तरी ॲटलिस्ट फायदा त्याचा पडलेला आहे. येऊयात आता गुजरातच्या साईडकडे. गुजरातची आज प्लेइंग 11 काय असेल साधारण एक नजर टाकूया. मागची मॅच गुजरातनी जिंकली होती, ती मोठ्या बलाढ्य संघाला राजस्थान रॉयल्सला त्यांनी हरवलेलं होतं. तेही जवळपास 37 रन्सनी मोठं मार्जिननी जिंकले होते गुजरातची टीम. त्यामध्ये सगळ्यांचाच परफॉर्मन्स होता. ओपनिंग बॅटर्स त्यांच्याकडे जे कोण आहेत ते मॅथ्यू वेड आणि शुभमन गिल दोघांनी विशेष केलेलं नव्हतं. 12-13 रन्स दोघांनी केल्या होत्या, पण त्याचा विशेष फरक काही पडला नाही. दोघंही आऊट झाले होते, तरी पण आल्यानंतर जो होता विजय शंकर त्याच्यावरती जबाबदारी दिली होती 3 नंबरला पाठवून. कारण असं म्हटलं जातं की विजय शंकर थोडासा हलणारा बॉलणारा चांगला खेळू शकतो, त्यामुळे हे यांच्याकडे असे ऑप्शन्स आहेत की कोणाला वरती पाठवायचं, कोणाला खालती खेळवायचं. कारण विजय शंकर इतके दिवस 6 नंबरला बॅटिंग करत होता, पण जेव्हाच कळतं की बॉल हलतोय, बॉलर चांगले टाकतात, मध्येच त्याला पाठवलं गेलं होतं. विजय शंकर नंतर येतो तो स्वतः कर्णधार हार्दिक पांड्या जबरदस्त फॉर्ममध्ये 87 धावा त्यांनी केल्या होत्या. आजपर्यंतचा IPLचा त्याचा हायेस्ट स्कोर होता, आणि तोही केला कॅप्टनी स्वतःच्या टीम करता. त्यामुळे दिसतंय त्याला किती इंटरेस्ट आहे या टीममध्ये, आणि काहीतरी करून दाखवायची एक उर्मी जी असते ती त्याच्यामध्ये दिसते. त्यामुळे तो दंगा करणार आहे. 8 पॉईंट त्यांनी ऑलरेडी घेतलेले आहेत. 8 पॉईंट घेणारी यावर्षीची पहिली टीम आहे, लक्षात घ्या. त्यामुळे कॉन्फिडन्स वेगळाच असणार आहे त्यांचा. त्यानंतर बरोबर येतो तो डेव्हिड मिलर. त्यांनी पण संघामध्ये चांगलं स्थान पक्क केलेलं आहे. धावा करतोय, सगळ्याच गोष्टी करतोय, खूप इनपुट्स देखील देतोय तो. अभिनव मनोहर हे नाव नवीन होतं, इतके दिवस माहीत नव्हतं. अगदी त्याच्या वडिलांच्या दुकानापासून बरेच किस्से देखील आपण ऐकतोय, पण चांगली बॅटिंग करतोय, ताकदीचे फटके मारतोय आणि बिनधास्त खेळतोय. त्याला कुठच्या प्रकारचं भय वाटत नाहीये. त्याला सांगितलंय बहुतेक की तू 6 मॅचेस खेळणार आहेस, जे तुला करायचं ते कर. त्या पद्धतीने तो बॅटिंग करतोय. त्यांनी पण 43 केला होता. खूप जास्त रन्स त्यांनी पण चांगल्या बनवलेल्या होत्या. त्याचा फायदा होतोय तो हार्दिकला. नंतर येतो राहुल तेवटिया. त्याच्यावरती जबाबदारी आहे, त्याला माहिती आहे की फिनिशर म्हणून त्याला यायचे. ज्यावेळेस त्यांची बॅटिंग दुसरी येईल त्यावेळेस तेवटियावरती आपण जास्त चर्चा करू. त्यामुळे अगोदर ज्यावेळेस पहिल्यांदा लोक बॅटिंग करतात तोपर्यंत विशेष बॅटिंग ह्याच्यापर्यंत येणार नाही, पण बॉलिंगमध्ये त्याला थोडीशी कमाल करावं लागेल. तिथे तोही ते करून दाखवतोय. नंतर येतो रशीद खान. स्पिन अतिशय उत्तम टाकतोय. सर्वात चांगला बॉलर आत्ता IPLचा यावर्षीचा आहे तो रशीद खान आहे. त्याला साथ देतो तो लॉकी फर्ग्युसन. जोरजोरात टाकून 145+ तो टाकतो. आता 3 विकेट सुद्धा त्यांनी घेतल्या होत्या. फक्त 23 धावा देऊन 3 विकेट त्यांनी काढल्या होत्या. त्यामुळे तो पण एक चांगला पर्याय आहे. त्यानंतर त्याची साथ देतो तो मोहम्मद शामी. हा पण एक उत्तम गोलंदाज त्यांच्याकडे आहे. भारताचा रिस्क पोझिशनबद्दल आपण खूप वेळा बोलतो. शामीच्या चांगली सीम पोझिशन असते, त्याला धरून तो टाकतोय. शामीला त्याच्या लिमिटेशन्स माहिती आहेत, त्यामुळे त्या विदिन लिमिटेशन्स काय काम करायचं, उत्तम
करू शकतो. नवीन एक नाव आपण मागच्या मॅचला बघितलं, यश दयाल. मुर्ग चांगले, लेफ्ट आर्म पेस टाकतो, जोरजोरात टाकतोय. थोडा रिदममध्ये वाटत नव्हता पहिले 2-3 बॉल, पण नंतर तो रिदममध्ये आला आणि 3 विकेट काढून गेला. 40 रन दिल्या त्याने. ऑब्व्हियसली पहिलंच डेब्यू मॅच आहे, थोडेफार रन जाणार, पण 3 विकेट महत्त्वाच्या काढल्या होत्या. त्यामुळे अशी काहीतरी साईड असेल आज आणि उत्तम आहे असं मला वाटतंय. विनिंग कॉम्बिनेशन हे देखील कंटिन्यू ठेवतील. तर आता येऊयात टॉप परफॉर्मर्सकडे. बॅटरपासून सुरुवात करू. CSKच्या बॅटरबद्दल बोलायला गेलं तर रॉबिन उत्तप्पा मी पुन्हा नाव घेईन, कारण तो फक्त बॅड बॉल्स मारत नाहीये, तो चांगले टाकलेले बॉल सुद्धा छकड्या मारतोय. म्हणजे मागच्या मॅचला आपण पाहिलं असेलच. टॉप बॉलर म्हणायला गेला तर महेश तीक्ष्णा ऑफ स्पिनर. मी ज्या बॉलरला सांगितलेलं बाहेर बसवा, त्यांनी 4 विकेट काढलेले आहेत फक्त 33 रन देऊन. खूप क्रेडिटेबल आहे T20मध्ये. आणि ऑलराऊंडर जडेजा, त्याच्याशिवाय दुसरं नाव येतच नाहीये. कॅप्टन्सी, बॅटिंग, बॉलिंग सगळं करतोय आणि फिल्डिंग विसरायला नाही पाहिजे. जडेजा उत्तम प्लेयर आहे, संघामध्ये कर्णधार आहे, त्यामुळे जबाबदारी वाढली त्याच्यावरती. येऊयात गुजरातच्या टॉप परफॉर्मर्सकडे. बॅटर म्हणाल तर शुभमन गिल हे नाव मला आज घ्यायचं आहे. काहीतरी करणार. मागची मॅच नाही केली त्यांनी, येस मला मान्य आहे, पण विकेट बदलतंय त्यामुळे थोडाफार फरक त्याला पडेल. पुण्याचं विकेट त्याला आवडतं असं मला कळलेलं आहे, त्यामुळे आज काय दंगा करतोय बघूयात. बॉलिंगमध्ये म्हणाल तर रशीद खान. त्याला जगातल्या कुठल्याही विकेटवरती द्या, तो चांगलंच टाकतो. फक्त काचेवरती फक्त टर्न होणार नाही, अदरवाईज सगळीकडे तो टर्न करू शकेल, कारण मुरलीचा तो हक्क आहे, तो अजून त्यांनी कोणाला दिलेला नाहीये. पण रशीद खान उत्तम बॉलिंग करेल, याबद्दल वादच नाही. ऑलराऊंडर म्हणायला गेलं तर ऑलराऊंडमध्ये एकच नाव आहे, हार्दिक पांड्या. हार्दिक पांड्या आणि हार्दिक पांड्या. दुसरी व्यक्ती या संघामध्ये नाहीये. स्वतः कॅप्टन आहे. दोन्हीकडचे ऑलराऊंडर स्वतः कॅप्टन आहेत, त्यामुळे दोघांनाही चांगलं करणं हे गरजेचं आहे. त्यामुळे मजा येणार आहे मॅच बघायला. आणि करतायत ते चांगले. कॅप्टन्सी पण चांगली करतायत ऍक्च्युली. अगदी खरं आहे, दोघंही चांगले करतायत, त्यामुळे सुंदर मॅच होणार आहे. पुण्याचं विकेट आहे. साधारण प्रेडिक्शन घेऊयात, साधारण किती रन्स होतील आज असं वाटतंय? काय हरकत नाही 180-190 पर्यंत जायला, कारण CSKचा फॉर्म बघता आणि गुजरातचा फॉर्म बघता तेवढे रन्स नक्की होतील असं वाटतंय. अगदी खरं आहे. जर यांच्या बॅटला बॉल लागायला लागला तर ग्राउंड छोटं वाटेल, कदाचित 200 पर्यंत देखील जाऊ शकेल. थोड्याच वेळात आपल्याला कळतंय, पण 180-190 पर्यंत विकेट आणि आउटफील्ड आहे असं आपल्याला वाटतंय. यानंतर आपण येणार आहोत आपल्या लाडक्या सेक्शनकडे, किस्से ड्रेसिंग रूमचे. तुझा आमच्याकरता आजचा स्पेशल किस्सा काय? आजचा स्पेशल किस्सा असा आहे की जेव्हा मी डेब्यू केला होता, म्हणजे सिलेक्ट झाले होते टीममध्ये, प्रॅक्टिस सेशन्स आणि सगळं मॅचेसमध्ये चालू होतं, आणि एक नवीन गोष्ट मला कळली होती की आज आम्हाला कळलं होतं आज आईस बाथ आहे. हो. आता हे आईस बाथ मला खरंच माहित नव्हतं काय असणार आहे. मला वाटलं असेल ठीक आहे, गार पाण्याखाली शॉवर वॉट एव्हर, एक कल्पना केली होती मी. पण साधारण एक मोठा बॅरल कसा असतो त्याच्यात एक पोतावर आईस ठेवला होता आणि आम्हाला सांगितलं होतं त्याच्यात उभं राहायचं. म्हणजे मला असं आलं की गंमत करतात की काय, पहिली गोष्ट म्हणजे की हे ह्याच्यात कसं उभं राहू शकणार आहे. आणि साधारण 3 to 5 मिनिट्स असा एक आम्हाला टाइम सांगितला होता. मी म्हटलं प्लीज हे खरं आहे का, म्हणजे मी एवढ्या बर्फात, मी एकतर मला AC सुद्धा चालत नाही आणि त्यात आईस बाथ, म्हणजे हे खूप अवघड होतं माझ्यासाठी. आम्ही गेलो, त्याच्यात सांगितलं आईस बाथमध्ये उभं राहायचं आहे. म्हटलं बरं ठीक आहे चला, उभं राहिलं. 3-3 मिनिटानंतर कळतच नव्हतं की म्हणजे पूर्ण मी टॉप टू बॉटम बधीर झाले होते. डोकंही चालत नव्हतं, म्हणजे डोकं जरी नव्हतं आईसमध्ये तरी सगळं बंद पडायला झालं होतं. की त्याचं कारण असं वेगळं होतं की मसल रिलॅक्सेशनसाठी तो आईस बाथ घेतला जातो हे नंतर कळलं, आणि त्याचा उपयोग खरंच खूप छान होतो. खूप फरक पडतो. यस, आईस बाथचं टेक्निकल रिझन असं आहे की तुमच्या बॉडीमधला जो रक्तप्रवाह आहे, ब्लड सर्क्युलेशन फास्ट होतं, कारण त्याला वाटतं की कुठंतरी कमी पडतं, त्यामुळे जास्त ब्लड सर्क्युलेशन होतं. आणि जे जे अवयव तुमचे मॅच खेळून बधीर झालेले असतात त्यांना रक्तपुरवठा होतो आणि परत ते काम करायला सुरुवात करतात. फार छान आजचा किस्सा होता, थँक्यू व्हेरी मच. तर असेच किस्से आम्ही तुमच्याकरता घेऊन येणार आहोत. तर येऊयात पुन्हा एकदा आजच्या मॅचकडे. आजची ही दुसरी मॅच आहे, आपल्याला माहिती आहे, आपण पाहताय दुसरी मॅच. ही मॅच होणार आहे ती मॅथ्यू वेड वर्सेस मोईन अली या दोघांमधली आहे. इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया या दोघांच्या समोरासमोर येणार आहेत दोन्ही, आणि हे फक्त IPL मध्ये घडू शकतं, बाकी कुठे शक्य होणार नाहीये. ही मॅच होणार आहे ती हार्दिक पांड्या वर्सेस
तीक्ष्ण सुंदर गोलंदाजी केली होती. तू म्हणत होतीस की याला बाहेर ठेवूया, पण बहुतेक त्याला कळलं होतं रन्स करून दिले नाहीत, विकेट्स काढून मोकळा झालेला आहे तो. ही मॅच होणार आहे ती लॉकी फर्ग्युसन अगेन्स्ट रॉबिन उत्तप्पा. त्यांनी किती जोरात टाकू दे, हा तेवढ्याच जोरात बाहेर मारतो, खडे खडे देतो रॉबिन. त्यामुळे त्याला पण पुण्याचं विकेट खरं आवडतं, खूप खेळलाय तो या विकेटवरती. एकंदरीत मजा येणार आहे आजची मॅच पाहायला. तर पाहूयात आजची मॅच कशी होणार आहे. थोडंसं जाऊया ते उद्याच्या मॅचकडे. उद्या आहे सोमवार, त्यामुळे एकच मॅच आहे, काळजी करू नका. संध्याकाळी एकच मॅच आहे. काम सगळं करून दिवसभराचं संध्याकाळी मॅच 7:30 वाजता तुम्हाला बघायची आहे. ती मॅच होणार आहे ती RR आणि KKR या दोन संघांमध्ये होणार आहे. ब्रेबॉनवरती ही मॅच संध्याकाळी 7:30 वाजता ही मॅच आहे. तर त्या मॅचचं विश्लेषण आम्ही घेऊन येणार आहोत तुमच्याकरता 4 वाजता. तोपर्यंत पाहत राहा फक्त सकाळ.